आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. प्रभाग 2 मध्ये स्वच्छतेचा प्रश्न 15 वर्ष रेंगाळला. अर्चना पाटील यांना जनतेने दिली उमेदवारी. शिरोळ नगरपालिका निवडणुकीत प्रभाग 2 मध्ये स्वच्छतेच्या प्रश्नावर निवडणूक गाजणार असून गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणच्या गटारी आणि स्वच्छतेच्या प्रश्नामुळे त्रस्त नागरिकांनी स्वतःहून अर्चना पाटील यांच्यासारख्या सुशिक्षित उमेदवाराला उमेदवारी दिली आहे. प्रभाग 2 मध्ये सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे या प्रभागातील गटारी आणि स्वच्छतेचा प्रश्न. गेल्या 15 वर्षापासून या नागरी समस्येकडे तत्कालीन ग्रामपंचायत प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांनी नेहमीच दुर्लक्ष केलं आहे. परिणामी स्वच्छतेच्या प्रश्नानं आता उग्र रूप धारण केलं असून ही समस्या कायमची सोडवण्यासाठी प्राधान्य देण्याची इच्छा असलेल्या सुशिक्षित उमेदवार अर्चना विजय पाटील यांनी जनतेनंच उमेदवारी बहाल केली आहे. राजर्षी शाहू विकास आघाडीतर्फे या प्रभागातून नगराध्यक्ष पदासाठी अमरसिंह माने पाटील तर नगरसेवक पदासाठी राजू माने यांच्यासह अर्चना पाटील या उभ्या आहेत. या आघाडीचे अमरसिंह माने पाटील यांना ग्रामपंचायतीच्या काळातील मोठा अनुभव पाठीशी आहे. तत्कालीन ग्रामपंचायतीत सत्तेत असताना त्यांनी अनेक विकास कामे केली आहेत. प्रभाग 2 मध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीतर्फे नगरसेवक पदासाठीही 2 तगडे सुशिक्षित उमेदवार देण्यात आले आहेत. त्यांना प्रभागातील सर्वात मोठी समस्या असलेल्या स्वच्छतेच्या प्रश्नाची चांगलीच जाण आहे. प्रभाग 2 मधील नागरिकांनी स्वच्छतेच्या प्रश्नाला प्राधान्य देणाऱ्या आणि ही समस्या कायमची सोडवण्यासाठी कटिबद्ध असलेल्या सुशिक्षित उमेदवार अर्चना विजय पाटील यांना स्वतःहून उमेदवारी दिली आहे. अर्चना पाटील या सुशिक्षित असून एक महिला म्हणून आणि एक मतदार म्हणून त्यांना प्रभागातील स्वच्छतेच्या प्रश्नाची जाण आणि तळमळ आहे. हा प्रश्न कायमचा निकाली काढण्यासाठीच त्या निवडणुकीच्या मैदानात उतरल्या आहेत. त्यामुळे अर्चना पाटील यांच्या पाठीशी या प्रभागातील सर्व महिला वर्ग तर आहेच, पण स्वच्छतेच्या प्रश्नानं हैराण झालेले नागरिकही आता अर्चना पाटील यांच्यावर विश्वास टाकत आहेत. त्यांच्या प्रचारादरम्यान घराघरातून त्यांना मिळणारा प्रतिसाद आणि पाठिंबा पाहता या प्रभागातून त्यांचा विजय आताच निश्चित असल्याचं चित्र प्रभागात दिसून येत आहे. महानकारी न्यूज साठी शिरोळच्या प्रभाग 2 मधून संदीप इंगळे. हे तर सर्वसामान्य म्हणजे सगळी सुशिस म्हणजे व्यक्ती इथं सगळे राहतात आणि इथं आता काही म्हणजे लाईटची सोय काही डांब रस्त्यावरच आहेत ते अजून काही म्हणजे पूर्ण झालेलं नाही. पाठिंबा घेऊन वगैरे म्हणजे जे काही रस्ता मोकळा करायला पाहिजे काही थोडं अतिक्रम नाही. ग्रामपंचायतीनं मोजणी करून सुद्धा रगड राहून सुद्धा त्यांनी ते अतिक्रमण काढले नाही. आज काढतो उद्या काढतो त्यांनी ते राहिलेलंच आहे. दोन वर्ष सरकारी मोजणी झाली तरी सुद्धा तुम्ही लक्ष दिलं नाही आणि पुन्हा कोर्टात गेले म्हणून ते काम तटलंय अशी ती म्हणली आणि आम्हाला खेळत राहिली काही केलं नाही. ग्रामपंचायतीनं दुर्लक्ष केलं बरेच वेळा येऊन गेले पण काय नुसतं आश्वासनच दिली हो.